नमस्कार मित्रांनो, मी देवरुख आगार चालक अमित आपटे। हा व्हिडिओ एवढ्यासाठीच काढलेला आहे आणि हा व्हिडिओ विशेष करून मी रत्नागिरी संगमेश्वर तालुका यातल्या प्रवाशांसाठी काढला आहे की ह्या प्रवाशांनी देवरुख डेपोची देवरुख पुणे आणि देवरुख अर्नाळा या बसेसचा प्रवास टाळा। कारण सदर बसेसमध्ये इतके प्रॉब्लेम आहेत, या बसेसचे ब्रेक नीट लागत नाहीत, गाड्या नीट उभं राहत नाहीत आणि हा आगार व्यवस्थापक देवरुखचा हा सगळ्या प्रवाशांच्या जीवाशी खेळतोय। जर उद्या काय झालं, आमचा जीव तर पहिला जाईल बरोबर आणि 4 लोकांचा जीव जाईल त्यामध्ये। हा माणूस जेव्हा आम्ही रिपोर्ट करतोय की गाडीला प्रॉब्लेम आहे, गाडीचं आहे, गाडी पाठवू नका लाईनवर, तर आमच्यावर कारवाई करतोय की यांना ड्युट्या लावू नका, यांना लोकलला फिरवा आणि नवीन लोकांना पाठवायचं, म्हणजे जेणेकरून ते घाबरून कुठलाही रिपोर्ट करणार नाहीत। पण लक्षात ठेवा प्रवाशांनो, तुमच्या जीवाशी खेळतोय हा आगार व्यवस्थापक। गेल्या 2-3 महिन्याचा रेकॉर्ड चेक करा। या रेकॉर्डमध्ये तुम्हाला दिसेल की अर्नाळा आणि पुणे गाड्या सतत ब्रेकडाऊन होत आहेत रस्त्यामध्ये, स्लीपर गाड्या आहेत। पण ह्या आगार व्यवस्थापकाला त्याचं काही नाही। मेकॅनिक लोक हा म्हणतो तुम्ही रस्त्यात गाड्या ब्रेकडाऊन करताय, मग मेकॅनिक लोकांना तुम्ही कशाला पाठवताय स्पेअर पार्ट घेऊन? जर आम्ही खोटं हे करून गाड्या ब्रेकडाऊन करत असतो ना, तर मेकॅनिक स्पेअर पार्ट घेऊन येत आहेत, ती गाडी दुरुस्ती करून तात्पुरती नेत आहेत, परत लाईनवर जातीये। गेल्या 25 दिवसाचे आमच्याकडे या गाड्यांचे हे चेहरे मारलेले की या गाडीला अमुक प्रॉब्लेम आहे, ब्रेकला गाडी उभी राहत नाही, तरी हा माणूस ती गाडी लाईनवर पाठवतोय आणि आम्ही लिहितोय, तक्रार करतोय, म्हणून आदेश देतोय की ह्यांना त्या ड्युट्या लावू नका। पण हा तुमचा जीव धोक्यात घालतोय। या माणसाला धडा शिकवा, नाहीतर आज ना उद्या तुमचं आयुष्य बर्बाद होईल। सदर आगार व्यवस्थापक हा कुठल्याही गोष्टीत लक्ष देत नाही, हा केवळ वर्कशॉपला वाचवण्याचा प्रयत्न करतोय। आणि हा आगार व्यवस्थापकाची भाषा ही आहे, कंट्रोल केबिनला हा आगार व्यवस्थापक सांगतो जाऊन की चालक वाहक जर गाडी सुटताना लेट आले असतील तर मला रिपोर्ट द्या, पण वर्कशॉप कडनं लेट असेल तर तसं लिहू नका। म्हणजे पण याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की आम्ही जेव्हा रिपोर्ट करतोय, आम्हाला काहीतरी माहितीये की गाडीला ब्रेक लागत नाही, गाडी पटकन उभी राहत नाहीये। विचार करा, घाट उतरताना जर पटकन गाडी नाही उभी राहिली, जर 300-400 फूट खोल दरीत गाडी अचानक जर गेली तर काय होईल? सगळ्यांचे जीव जातील। देवरुख आगाराच्या देवरुख पुणे आणि देवरुख अर्नाळा बसनं प्रवास टाळा। कारण याच्यामध्ये कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये, तक्रारी करून उलट तक्रारी करणाऱ्यावर कारवाई होतीये। आणि माझं हे निवेदन मुख्यमंत्र्यांना आहे की मुख्यमंत्र्यांनीच आता यात लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा। आम्ही काय केवळ फक्त एवढंच केलंय की सदर गाडीला प्रॉब्लेम आहे, त्यापासून उद्या अपघात भविष्यात होऊ शकतो, तरी हा आगार व्यवस्थापक असं दिलंय म्हणून आमच्यावर कारवाई करून, आणि मला माहितीये की हा व्हिडिओ काढल्यानंतर मला ते घरातच बसवणार आहेत, पण अपघात होऊन घरात जाण्यापेक्षा आधीच घरात गेलेलं परवडलं, म्हणून मी हा व्हिडिओ काढला आणि तुम्हाला सावध करतोय। आणि राज्यकर्त्यांना माझी हे विनंती की आता महाराष्ट्र शासनाने यात लक्ष घालावं। हा आगार व्यवस्थापक प्रवाशांच्या जीवाशी खेळतोय आणि चांगले चालक वाहक जे, आज मी पण 14 वर्ष विना अपघात सेवा आहे माझी, पण आम्हाला आज केवळ रिपोर्ट मारतोय आम्ही की या गाडीला प्रॉब्लेम आहे, म्हणून हा आम्हाला सांगतोय की यांना आदेश देतोय, यांना ड्युटी लावू नका, आमच्यावर कारवाई करतोय हा। तर प्रवाशांनी यापुढे लक्षात घ्या की गणपती सीझन आलेला आहे, गाड्यांची कंडिशन खूप बाद आहे। देवरुख आगाराच्या देवरुख पुणे आणि देवरुख साखरपा अर्नाळा या गाड्यांमधनं प्रवास टाळा आणि स्वतःचे जीव वाचवा।